नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ॲक्टिव्ह फार्मर या माझ्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो। शेतकरी मित्रांनो, याच्यापूर्वी तुम्ही बघितलं की मी माझ्या कांद्याला बेसल डोस केलेला आहे, दुसरं खत व्यवस्थापन केलेलं आहे। पण दुसरं खत व्यवस्थापन करताना जी मी तीव्र वापसा कंडिशन तयार केली होती, त्याच्यानंतर पाणी व्यवस्थापन देखील केलेलं आहे। पण काय होत आहे की मित्रांनो, थंडी वाढते आहे आणि जेव्हा आपण पाणी भरतो त्याच्या दुसऱ्या तिसऱ्या आणि चौथ्या दिवशी भरपूर प्रमाणात आपल्या पाथीवर दव जमा होतं। आणि मित्रो, आपण जेव्हा खत व्यवस्थापन करतो त्याच्यानंतर आपलं पीक निरोगी असेल तर झटपट ते एनपीके खत उचलतं, त्याच्यासाठी आपलं पीक निरोगी असणं गरजेचं आहे। आणि ते पीक अधिक निरोगी ठेवण्यासाठी आपल्याला बॅकअप स्प्रे घ्यावा लागतो। तर मी कोणता बॅकअप स्प्रे घेणार आहे याच्याबद्दलच सांगण्यासाठी मी आजचा व्हिडिओ बनवतो आहे। त्यासाठी तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, इतर शेतकरी मित्रांना देखील शेअर करायचं आहे। आणि आज जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरायचं नाही, आणि माझी जर माहिती तुम्हाला आवडली तर लाईक मात्र करायचं आहे। तर शेतकरी मित्रांनो, आपल्या वातावरणातल्या बदलानुसार आपल्या कांदा पिकाचं आपल्याला काळजी घ्यायची आहे। खत व्यवस्थापनानंतर खत अधिक चांगल्या प्रकारे पिकानं अपटेक केलं पाहिजे, पिकापर्यंत पोहोचलं पाहिजे आणि आपल्या पिकामध्ये झटपट बदल दिसून आला पाहिजे। त्याच्यासाठी आपल्याला पीक निरोगी ठेवायचं आहे आणि त्याच्यासाठीच मी स्वतः त्या फवारणीला नाव दिलं आहे की बॅकअप स्प्रे किंवा पुरवणी फवारणी म्हणूया आपण। तर ती पुरवणी फवारणी आपल्याला कोणती घ्यायची आहे आणि तिचा काय फायदा होणार आहे हे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत। तर शेतकरी मित्र, मी तुम्हाला क्लोजअप व्हिडिओ काढून दाखवेल की माझ्या कांद्याची साईज आणि परिस्थिती, दांडे कसे आहेत याच्याबद्दल माहिती देईल। हा जो मी बॅकअप स्प्रे घेतलेला आहे त्याच्यामध्ये मी सगळ्यात पहिले वापरलेला आहे ताकद। आता ताकद हे बुरशीनाशक मी का घेतलेलं आहे की मी तुम्हाला सांगितलंच की पाणी भरल्यानंतर 2 ते 5 दिवसापर्यंत आपल्या पाथीवर दव दिसण्याची शक्यता आहे, थंडी वाढत आहे आणि त्याच्यानंतर दिवसा टेम्परेचर वाढत आहे। शेतकरी मित्र, जोपर्यंत आपल्या पाथीवर दव पडलेले आहे आणि तितक्यातच जर टेम्परेचर जास्त मिळालं तर त्या थांबामधून सूर्यकिरण पाथीपर्यंत पोहोचतात, अधिक प्रभावी बनतात त्या थांबामुळे आणि आपली पात करपण्याची शक्यता असते। त्याच्यासाठी मी ताकद हे बुरशीनाशक निवडलेलं आहे। मी जी तुम्हाला परिस्थिती समजावली त्याच्यावर ते रामबाण बुरशीनाशक आहे। त्याच्यानंतर घेतलेलं आहे संचार 40 मध्ये जे आहे ते करपा हटवण्याचे आणि त्याचबरोबर आपल्या पिकाचं पोषण करण्याचे गुण आहेत, म्हणून मी संचार 40 निवडलेलं आहे। आणि त्याच्यामध्ये आहे फॉस्मेनिक ऍसिड, ते उत्तम काम करतं। त्याच्यानंतर मित्र, तुम्ही पाहिलं की खत व्यवस्थापनामधून मी 1.5 लिटर केरन ओनिटॉन दिलेलं आहे आणि म्हणूनच मी त्याला आणखी बॅकअप मिळावा म्हणून मी फवारणीतून देखील 1.5 लिटर ओनिटॉन घेतलेलं आहे। आणि त्याच्याच बरोबर मी घेतलेलं आहे सिलिकॉन बेस स्टिकर। अशा सगळ्यांचं कॉम्बिनेशन बनून एसटीपी मशीनवर मी का जोर देतोय तर मित्रांनो, जितक्या बारीक थेंबांचा फवारा आपल्याला तयार करता येईल तितका तो कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचेल आणि आपलं पीक सर्वांगीण वाचेल। तुम्ही स्वभावार माझा प्लॉट बघू शकत असाल की तुम्हाला चुकूनही त्याच्यामध्ये पिवळसरपणा, पिवळे शेंडे वगैरे दिसणार नाही, त्याचबरोबर तुम्हाला दांडे वगैरे बनलेले दिसतील, काही ठिकाणी गाठी सुद्धा बनलेल्या आहेत आणि 51-52 दिवसाचा माझा प्लॉट आहे। तर माझ्या प्लॉटमध्ये मला बेसल डोस असेल, इतर ज्या फवारण्या केल्या त्या तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन चेक करू शकतात। या सगळ्यांचा फायदा मला माझ्या प्लॉटवर झालेला आहे आणि तुम्ही या पद्धतीनं जर करत असाल, आपल्याच फीडबॅकनुसार मला असं समजतंय की तुम्हाला त्याचा नक्की फायदा झालेला आहे। इतरही शेतकरी मित्रांना जर ती माहिती घ्यायची असेल तर चॅनलवर जाऊन तुम्ही माझे व्हिडिओ चेक करू शकतात। शेतकरी मित्र, आता मी तुम्हाला दाखवतो की माझ्या कांद्याची परिस्थिती कशी झालेली आहे आणि जर तुमचं दुसरं खत व्यवस्थापन बाकी असेल तर तुम्ही व्हिडिओ बघून दुसरं खत व्यवस्थापन करा आणि लागलीच मी सांगितलेलं ही बॅकअप प्लेन घ्यायला मात्र विसरू नका। तर चला मी तुम्हाला माझा प्लॉट दाखवतो। शेतकरी मित्रांनो, मी जे दुसरं खत व्यवस्थापन केलं तेव्हा मी त्याला पाणी दिलेलं आहे आणि त्यावेळेस मी तीव्र वापसा कंडिशन तयार केलेली होती। आता पुन्हा वापसा कंडिशन तयार होत आहे तर आता मला लगेच 1-2 दिवसामध्ये मी त्याला पाणी देणार आहे, कारण की मी दुसरं खत व्यवस्थापन केलेलं आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला सांगितलेली फवारणी केलेली आहे। माझ्या पिकाची परिस्थिती कशी आहे तुम्ही जर बघाल तर हे बघा, हा दांडा असा बनलेला आहे आणि पाथी सुद्धा रप वगैरे बनलेले आहेत। आणि त्याचबरोबर जर तू कांद्याची साईज बघाल तर अशा प्रकारची झालेली आहे आणि अशा प्रकारचे जवळजवळ 15% कांदे झालेले आहेत, तुम्ही हे बघू शकता। आणि इतरही जे कांदे आहेत त्याचे माना वगैरे छान बनलेले आहेत, पाथीही टाईट आहेत आणि संपूर्ण प्लॉट तुम्ही बघाल तर
अशा प्रकारचा आहे, संपूर्ण हिरवागार आहे, त्याच्यामुळे याचं पोषण उत्तम होत राहणार आहे। आता याला फक्त पाणी देण्याची गरज आहे आणि इथून पुढे जर अधिक जास्त प्रमाणात जर तण झालं तर मात्र मजुरांच्या सहाय्याने मला ते नियंत्रण करावे लागणार आहे। हे तुम्ही जाणून घ्या की एकदाच आपण तणनाशक फवारतो त्याच्यानंतर मजुरांच्या सहाय्याने आपल्याला तण व्यवस्थापन करणं खूप गरजेचं आहे। तुम्ही जर प्रातिनिधिक स्वरूपात बघाल तर दांडे एकदम मस्तपैकी झालेले आहेत। आणि शेतकरी मित्रांनो, मी हे जे सगळं सांगतोय हे कोणत्याही कंपनीची जाहिरात नाही, मी माझ्या क्षेत्रावर जे करतोय तिथून तुम्ही उत्साह घेऊन आपल्या कांद्यामध्ये काम केलं पाहिजे। आणि हा मित्र अजून एक मुद्दा फार महत्त्वाचा आहे, इतकं सगळं खर्च आपण आपल्या कांदा प्लॉटवर करावा का? तर या बाबतीमध्ये मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये बोलणार आहे की कांदा बाजार भाव आणि कांद्यावर केला जाणारा उत्पादन खर्च याच्यामध्ये व्यस्त प्रमाण येत आहे असं आजच्या कांदा बाजार भावावरून वाटत आहे। तर त्या बाबतीत देखील मी पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमचं ब्रेन वॉश करण्याचा प्रयत्न करेल। शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये जी दिलेली माहिती आहे ती जर तुम्हाला आवडली असेल, योग्य वाटत असेल आणि आज जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझा चॅनल नक्की सबस्क्राईब करायचा आहे। तुमचे मित्र नातेवाईक जर कांदा उत्पादक असतील तर त्यांना शेअर करायचं आहे आणि माहिती आवडली तर लाईक करायला मात्र विसरायचं नाही। चला भेटूया अशाच माहितीपूर्ण, महत्त्वपूर्ण आणि नाविन्यपूर्ण व्हिडिओंमध्ये। तोपर्यंत नमस्कार।